होळी आणि गावची होळी असे दोन होळ्या मिरवणुकीने काढल्या जातात। या होळ्या म्हणजे क्लेश गावाचा दूर हो आणि सदोदित देवाचं वास्तव्य राहावं या उद्देशाने ज्येष्ठ नागरिकांनी केलेले पारंपरिकरित्या हे इथं चालू अजूनही आहे। आणि या ठिकाणी हा उत्सव झाल्यानंतर 7 दिवस त्यानंतर 5 दिवस राहतात। ते प्रत्येक रोमटामे विविध वाड्यावरील पारंपरिक रीतीनिवड जात असून तारगडी नृत्य अन्य सादर करीत असतात। आणि शेवटच्या दिवशी आता या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही पाहिलं असता की प्रत्येक जण भक्तजण आपले इच्छित पूर्ण हो या उद्देशानं श्री सतियादेवीला गाण्याने घालून सतियादेवीला नारळाचं अर्ध वाहतात, अर्ध घेऊन गरज